नमस्कार मित्रांनो, ब्रिज कोर्स 2023 आणि 24 मध्ये इयत्ता 8वी इंग्रजीची पूर्वचाचणी आपण पाहणार आहोत. 30 मार्कांसाठी हा प्रश्न विचारला जाणार आहे मित्रांनो. याच्यावर प्रश्न विचारले जातील. यामध्ये सुरुवातीला पहिला जो प्रश्न दिलेला आहे, क्वेश्चन नंबर 1A, कंप्लीट द सेंटेन्सेस विथ एन ॲप्रोप्रिएट वर्ड्स गिवन इन द ब्रॅकेट्स. कंसात दिलेल्या योग्य शब्द आपल्याला वापरून दिलेलं वाक्य पूर्ण करायचं आहे. पहिलं सेंटेन्स आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, माय मदर कुक्स व्हेरी डिलिशियस डिशेस, आय लाईक डॅश कुकिंग. तर या ठिकाणी हर हा शब्द घेऊन आपण वाक्य पूर्ण करणार आहोत. देन सेकंड सेंटेन्स, द स्काय इज क्लाउडी, क्लाउडी क्लिअरली आणि हायली, या तिघांपैकी क्लाउडी शब्द आपण घेणार आहोत. थर्ड वन, आय डॅश बी देअर इन ॲन आवर, ॲम, विल आणि वॉज, 3 शब्द या ठिकाणी दिले होते क्रियापदान. त्यापैकी विल हे आपण योग्य शब्द वापरून त्या ठिकाणी ते सेंटेन्स अर्थपूर्ण वाक्य तयार करणार आहोत. देन ही गोज टू स्कूल एव्हरी डे, गो, गोज आणि गोन या तीनही रूपांपैकी गोज हे क्रियापद आपण वापरणार आहोत, कारण इट इज प्रेझेंट टेन्स, सिंपल प्रेझेंट टेन्स. सो वी यूज द फॉर्म ऑफ यस फॉर, क्रियापदाचं यस प्रत्यय असलेलं रूप आपण थर्ड पर्सन सिंग्युलर नंतर वापरत असतो. देन नंबर 5, इनाया वॉज अ क्लेव्हर गर्ल. यस, क्लेव्हर, क्लिअरली आणि वाईड या तिघांपैकी क्लेव्हर हे ऑप्शन आपण घेणार आहोत. देन बी क्वेश्चन, डू ॲज डायरेक्टेड मध्ये बी प्रश्न आहे 5 मार्कांसाठी. नंबर 1, अरेंज द गिवन वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. बस, पेन्सिल, मंकी अँड पेन असे 4 शब्द आपल्या समोर आहेत आणि या 4 शब्दांच्या मदतीने आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डर तयार करायचे मित्रांनो. सुरुवातीला बीने सुरू होणारा शब्द बस घेणार आहोत, त्यानंतर मंकी, देन पेन अँड पेन्सिल, या पद्धतीने त्याचा आपण अल्फाबेटिकल ऑर्डर ज्याला आपण वर्णानुक्रमे त्याची मांडणी करू शकतो. सेकंड क्वेश्चन, राईट द ऑपोजिट वर्ड्स ऑफ. ब्युटिफुलचा अगली आणि डे साठी नाईट हे दोन्ही ऑपोजिट वर्ड्स आपण घेऊ शकतो. थर्ड वन, आयडेंटिफाय द व्हर्ब. क्रियापद ओळखायचे मित्रांनो. आय वेंट टू द विलेज एस्टरडे, या वाक्यामध्ये वेंट हे क्रियापद आलेलं आहे आणि ते आपण व्हर्ब म्हणून लिहिणार आहोत. देन नंबर 4, पंक्च्युएट द फॉलोइंग सेंटेन्स. दिलेल्या वाक्याला विरामचिन्हांमध्ये त्याचं कन्व्हर्जन करायचं आहे. द ऑथर लिव्ज इन लंडन, तर द ऑथर लिव्ज इन लंडन या पद्धतीने द साठी कॅपिटल आणि लंडन प्रॉपर नाउन असल्यामुळे एल कॅपिटल, फुल स्टॉप. राईट द पास्ट टेन्स ऑफ, या ठिकाणी भूतकाळ वापरायचा आहे मित्रांनो. कमचा भूतकाळ केम अँड कटचा कट, या पद्धतीने आपण घेऊ शकतो. देन क्वेश्चन नंबर 2 दिलेला आहे, रीड द फॉलोइंग पॅसेज अँड आन्सर द क्वेश्चन्स. दिलेला परिच्छेद आपल्याला वाचायचा आहे. 5 मार्कासाठी परिच्छेद दिलेला आहे आणि तो वाचून त्याच्यावर विचारलेल्या कृती आपल्याला सॉल्व्ह करायच्या आहेत. 2 फ्रेंड्स वर ट्रॅव्हलिंग टुगेदर थ्रू अ वूड. जंगलामधून 2 मित्र प्रवास करत होते. वेन सडनली दे केम अक्रॉस अ बियर, त्यांच्या समोर एक अस्वल आलं. द बेअर सॉ द ट्रॅव्हलर्स अँड रोश आउट अपॉन देम. त्यांना पाहिल्याच्या नंतर ते बेअर, अस्वल जे होतं ते धावत त्यांच्याकडे आलं. वन ऑफ द ट्रॅव्हलर्स वॉज गुड ॲट क्लाइम्बिंग ट्रीज, त्यापैकी एकाला झाडावर चढता येत होतं. अँड विदाउट वेटिंग फॉर हिज फ्रेंड, त्याच्या मित्रासाठी तो न थांबता ही कॉट होल्ड ऑफ द ब्रँच ऑफ अ नियर बाय ट्री, त्याने जवळच्या त्या झाडाच्या फांदीला त्याने तो लटकला आणि त्या झाडावर तो चढून गेला. अँड हिड हिमसेल्फ अमंग द लिव्स, आणि त्या पानांमध्ये त्याने स्वतःला लपवून घेतलं. द अदर डिड नॉट नो व्हॉट टू डू, दुसऱ्या मित्राला समजत नव्हतं नेमकं काय करायचं. ही हॅड हर्ड दॅट बियर्स डू नॉट बॉदर विथ डेड ॲनिमल्स, त्याने ऐकलेलं होतं कुठेतरी का मेलेल्या व्यक्तींना तो कुठलाही त्रास देत नाही. सो ही थ्रू हिमसेल्फ फ्लॅट डाऊन अपॉन द ग्राउंड, त्याने स्वतःला जमिनीवर लेटून घेतलं. अँड विथ हिज फेस इन द डस्ट, त्याचा चेहरा धुळीने माखलेला होता. द बियर कमिंग अप टू हिम, त्याच्याजवळ तो अस्वल आला. अँड पुट इट्स मझल क्लोज टू हिज इयर, आणि त्याच्या कानांजवळ म्हणजे त्याने त्या ठिकाणी त्याचा जो श्वास किंवा त्याचे कुठल्या प्रकारची हालचाल चालू आहे का हे ऐकण्याचा त्याने प्रयत्न केला. कानोसा घेण्याचा त्याने प्रयत्न केला. अँड स्निफ वर्ड अँड स्निफ, तो त्याला मुंगत होता. बट द मॅन ले व्हेरी क्वाइटली ऑन द ग्राउंड, परंतु ती व्यक्ती जमिनीवर खूप शांतपणे पडून होती. अँड डिड नॉट इवन ब्रीद, आणि श्वास देखील त्यांनी रोखून धरला होता. ॲट लास्ट विथ अ ग्राउल इट शोक इट्स हेड अँड स्लाउच ऑफ, आणि शेवटी
मग त्या अस्वलाने तो गुरगुरला आणि तिथून निघून गेला. देन हे द फेलो इन द ट्री केम डाऊन टू हिज कॉम्रेड. नंतर त्याचा मित्र जो झाडावर चढला जातो त्याच्या शेजारी आला, त्याच्याजवळ आला आणि लाफिंग अँड सेड आणि म्हणाला, व्हॉट वॉज इट दॅट मास्टर ब्रुन विस्पर्ड टू यू. तो अस्वल जे आहे तुझ्या कानात नेमकं काय किती कुजबुजलं. ही टोल्ड मी. त्याचा मित्र म्हणाला, तो मला म्हणाला, सेड द अदर, नेवर ट्रस्ट अ फ्रेंड हू डेझर्ट्स यू ॲट अ पिंच. तुमच्या मित्रावर म्हणजे जो संकटात तुम्हाला मदत करत नसेल, संकटात तुमच्या सोबत उभा राहत नसेल, अशा मित्राला तुम्ही कधीही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीचा हा परिच्छेद या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. हू वॉज ट्रॅव्हलिंग थ्रू द वूड्स. पहिला प्रश्न दिलेला आहे, टू फ्रेंड्स वर ट्रॅव्हलिंग थ्रू द वूड्स. याच्या पद्धतीने आपण या पॅसेजमधून लिहू शकतो. सेकंड क्वेश्चन आहे, हू कम सडनली. अ बेअर कम सडनली. या पद्धतीने आपण लिहू शकतो. थर्ड वन, व्हॉट डिड द बेअर डू टू द मॅन हू फ्लॅटन डाऊन. त्या अस्वलाने त्या पडलेल्या माणसाला काय केलं, तर ते आपल्याला लिहायचं आहे, पुट इट्स मझल क्लोज to his ear and snipped at last with a growl. It shook its head and slouched off. तर त्याने जी काही कृती केली ती दोन वाक्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी या पद्धतीने सांगता येईल. नेवर ट्रस्ट अ फ्रेंड हू डेझर्ट्स यू ॲट अ पिंच. सजेस्ट अ प्रोव्हर्ब फॉर दिस. या वाक्यासाठी एक प्रोव्हर्ब त्यांनी आपल्याला सुचवायला सांगितले. तर अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड. संकटात जो मदत करतो तोच खरा मित्र. या प्रकारे प्रोव्हर्ब आपण सजेस्ट करू शकतो. हाऊ मेनी फ्रेंड्स आर देअर इन द स्टोरी. या स्टोरीमध्ये किती मित्र होते, तर देअर आर 2 फ्रेंड्स. अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो. क्लासिफाय द वर्ड्स, राईट द गिवन वर्ड्स इनटू अप्रोप्रिएट कॉलम्स. या ठिकाणी शब्द दिलेले आहेत आणि त्या योग्य कॉलममध्ये त्यांची विभागणी करायला सांगितलेली. ॲम, राम, हिमालया, ही, क्लिअरली, ब्रिडल, वॉज, शी, क्विकली अँड मॅजिक. तर नाउन्समध्ये आपण यापैकी राम, हिमालया अँड ब्रिडल हा जो शब्द आहे तो नाउनमध्ये पण आणि व्हर्बमध्ये पण आपण घेऊ शकतो. देन ॲम इट इज व्हर्ब, देन हिमालया ऑल्सो नाउन, ही प्रोनाउन, क्लिअरली ॲडव्हर्ब, ब्रिडल नाउन अँड वर्ब्स. यस, शी प्रोनाउन, क्विकली हे सुद्धा ॲडव्हर्ब आहे आणि मॅजिक जे आहे ते ॲडजेक्टिव्ह आहे. तर या पद्धतीने आपण हे जे दिलेले शब्द आहेत ते क्लासिफाय करू शकतो मित्रांनो. देन नेक्स्ट क्वेश्चन विच इज गिवन हिअर. क्वेश्चन नंबर 3A, रीड द गिवन इन्व्हिटेशन अँड आन्सर द क्वेश्चन्स गिवन बिलो. या ठिकाणी एक इन्व्हिटेशन दिलेलं आहे ओपनिंग सेरेमनीचं. ते आपल्याला काळजीपूर्वक वाचायचं आहे आणि त्याच्यावरून आपण या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं सुद्धा लिहू शकतो मित्रांनो. ओपनिंग सेरेमनीचं इन्व्हिटेशन आहे आणि या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे. वी आहुजा ब्रदर्स आर हॅपी टू इन्फॉर्म यू दॅट वी हॅव फायनली मूव्ह टू अ न्यू प्लेस अँड आर ऑल सेट टू रिओपन अवर शॉप हिअर ॲट स्नेहांकित कॉलनी नियर पॉवर हाऊस, गंगापूर. We cordially invite you to join us in our small party regarding the grand opening of her new shop on Sunday at 5 p.m. अशा प्रकारचं एक निमंत्रण पत्र आहे ओपनिंग सेरेमनीचं आणि त्याच्याशी रिलेटेड काही क्वेश्चन्स या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. मग यामध्ये व्हॉट इज द इन्व्हिटेशन अबाउट. हे इन्व्हिटेशन कशा संदर्भात आहे, तर इट इज अबाउट द ग्रँड ओपनिंग ऑफ न्यू शॉप ऑफ आहुजा ब्रदर्स. हू इज द ऑनर ऑफ द शॉप. या शॉपचा ऑनर कोण आहे, तर आहुजा ब्रदर्स आपण घेऊ शकतो. वेन इज द प्रोग्राम शेड्यूल. हा प्रोग्राम नेमका केव्हा आहे, तर ऑन संडे. देन व्हॉट इज द टाईम ऑफ दिस प्रोग्राम. या प्रोग्रामचं वेळ काय, ॲट इव्हनिंग 5 p.m. देन वेअर इज द प्रोग्राम हेल्ड. हा प्रोग्राम कुठे नेमका होणार आहे, ॲट स्नेहांकित कॉलनी नियर पॉवर हाऊस, गंगापूर. देन बी क्वेश्चन आहे मित्रांनो, डिस्क्राईब द पिक्चर इन युअर ओन वर्ड्स. दिलेलं एक चित्र आहे आणि त्या चित्र आपल्याला आपल्या शब्दांमध्ये डेव्हलप करायचं आहे, डिस्क्राईब करायचं आहे, त्याचं वर्णन करायचं आहे 5 मार्कांसाठी. दिस इज द पिक्चर. आता एक चित्र आपल्या समोर आहे. या ठिकाणी या चित्राचं आपल्याला काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे मित्रांनो. एक चित्र दिसतंय, एक डॉग आहे, कुत्रा, त्याच्या तोंडामध्ये चेंडू दिसतोय आणि त्या पद्धतीने ते चित्र आपल्याला या ठिकाणी डिस्क्राईब करायचं, आपल्या शब्दांमध्ये त्याची मांडणी करायची. यस, दिस इज द पिक्चर ऑफ डॉग. इट्स अ पेट ॲनिमल. देअर इज अ बॉल इन द डॉग्स माउथ.
Its eyes are beautiful and hanging ears are so cute. Dog is always helps us in many ways. It is aggressive and adventurous also. तर या पद्धतीने आपण कुत्र्याच्या संदर्भात, त्या डॉग संदर्भात या चित्रामध्ये नेमकं काय आपल्याला दिसतं त्या संदर्भात आपण या ठिकाणी लिहू शकतो मित्रांनो. तर या पद्धतीने इयत्ता 8वीची ब्रिज कोर्स प्री टेस्ट आपण या ठिकाणी सॉल्व केलेली. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो याला लाईक जरूर करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत त्याला शेअर करा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.